नमस्कार. सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते गुळाचे अनारसे. तर गुळाचे अनारसे अगदी टेस्टी लागतात, खमंग, खुसखुशीत आणि जाळीदार आणि कमी तेलकट होतात. तर याआधीही मी मागच्या वर्षी गुळाचे अनारसे आणि साखरेचे अनारसे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि या अनारसाची पिठाची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे. ते पीठ कसं भिजवायचं ही सर्व प्रोसेस मी त्या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला तर मग आता दिवाळी फराळामध्ये आपण आज गुळाचे अनारसे जाळीदार कसे बनवायचे ते पाहूया. तर आपण आता गुळाचे अनारसे बनवण्यासाठी आपलं पीठ रेडी आहे. तर आपण पीठ भिजवून ठेवलेलं होतं हे मळून छान. तर 4 दिवस तांदूळ भिजत घातलेले होते आणि ते कशा पद्धतीने आपण पीठ बारीक केलं आणि ते भिजवलं याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता आपण या पिठाचे अनारसे बनवणार आहोत. तर खूप छान मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे. तर इथे आपल्याला घ्यायची आहे खसखस. तर खसखस इथे मी घेतलेली आहे 50 ग्रॅम. तर किती लागते आपल्याला ते आपण पाहणार आहोत नंतर. तर आता आपण घेणार आहोत अनारसे तळून झाल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये काढायची आहेत. तर त्याची तयारी आधीच आपण केलेली पाहिजे. तर इथे मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती आता आपण ही चाळण घेणार आहोत, ठेवणार आहोत. तर या चाळणीवरतीच आपण अनारसे तळल तसे याच्यावरती काढणार आहोत. म्हणजे जे एक्स्ट्रा तेल राहील ते या चाळणीवरती नितळेल आणि भांड्यामध्ये खाली पडेल. म्हणून आपल्याला आधीच तयारी करायची आहे अनारसा बनवायच्या आधी. तर अशा पद्धतीने आपण आता ही चाळणी बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण इथे नंतर घेणार आहोत झाऱ्या. तर अनारसा आपण जेव्हा तेलामध्ये सोडेल तेव्हा एक एक आपल्याला तेलामध्ये सोडून तळायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला झाऱ्या लागणार आहे. तर इकडे तेलही गरम करायला मी ठेवलेलं आहे. तर आता आपण अनारसे बनवायला सुरुवात करूया. तर बघूया आता पीठ कशा पद्धतीने भिजलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे. अगदी मऊसूत आणि पेड्यासारखं पीठ बनलेलं आहे. तर हे पीठ बिलकुल पातळ नाही, मस्त असं सॉफ्ट बनलेलं आहे. तर आता आपण असा थोडा हातावरती गोळा घेऊन एकसारखा करून बघूया. तर तुम्ही बघू शकता कुठेही क्रॅक्स जात नाहीत गोळीला. एकदम स्मूथ असा हा गोळा बनलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मी एक पेपर घेतलेला आहे, न्यूजपेपर. तुम्ही इथे प्लॅस्टिकच्या कागदाचाही वापर करू शकता. तर तर पिठाच्या गोळी बनवलेली होती ती आता आपण खसखसमध्ये बुडवूया. एकाच बाजूला आपल्याला खसखस लावायची आहे. खसखसची बाजू खाली करून आपल्याला हे अनारस छान थापून घ्यायचं आहे. तर असं दोन्ही बोटांनी आपल्याला हे थापायचं आहे. जसं तुम्हाला येईल तसं तुम्ही हे अनारस थापू शकता. तर मी दोन्ही हाताचा वापर करणार आहे, जेणेकरून आपल्याला हे अनारस अगदी सहजपणे थापता येईल. तर थोडंसं खाली लागले तर तुम्ही पुन्हा एकदा अनारसाला खालून खसखस लावून थापू शकता. तर जेवढं पातळ होईल तेवढं तुम्ही हे अनारस थापू शकता. पण जाड अनारस बिलकुल थापू नका, नाही तर ते जाळीदार बनणार नाही आणि आतून कच्चं राहील तळतेवेळी. तर बघू शकता जेवढं होता होईल तेवढं मी हे पातळ अनारस थापून घेतलेलं आहे. तर मस्त असं थापता येत आहे, कुठेही पातळ झालेलं नाही, वाकडं तिकडे झालेलं नाही. तर आता इकडे तेल गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आता आपण अनारस सोडूया. तर खसखसची बाजू आपल्याला वरती करायची आहे. खसखसची बाजू असते ती खाली करायची नाही, नाहीतर पूर्णपणे खसखस तेलामध्ये विरघळेल. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये सोडल्यानंतर अनारस वरती येऊ लागते आणि वरती आल्यानंतर आपण तेल असं झाऱ्याने सोडायचं आहे. तर आपल्याला हे पलटी मारायचं नाही, बिलकुल पलटी करायचं नाही. अनारस आपल्याला असं वरती तेल शिंपडायचं आहे, तेव्हाच आपलं अनारस मस्त असं तळले जाईल. तर तुम्ही बघू शकता जाळी अशी पडलेली आहे, कुठेही विरघळलेलं नाही किंवा पसरलेलं नाही अनारस. तर हेच परफेक्ट आपलं हे अनारस झालेलं आहे. तर जाळी बघू शकता तुम्ही
असे फोड आल्यानंतरच समजायचं की आपलं अनारस मस्त झालेलं आहे. तर अनारस आपलं तळून झालेलं आहे. तर आपण जी चाळण घेतलेली होती त्याच्यावरती आपण आता हे अनारस काढूया. आता आपण दुसरंही अनारस थापूया. तर तेवढीच मी गोळी घेतलेली आहे. मी छोटीच गोळी घेणार आहे आणि एकाच साईजमध्ये मी हे अनारस थापून घेणार आहे. तर सहजपणे हे अनारस थापता येते. कुठेही अनारस पसरत नाही किंवा पातळ पीठ झालेलं नाही. अगदी मऊसूत मस्त असं हे पीठ बनलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण दुसरंही अनारस मस्त थापून घेतलेलं आहे. तर खसखस ही मस्त सर्वीकडे पसरलेली आहे. तर तेलामध्ये आता अनारस हे सोडून तळून घेऊया. तर पीठ चांगलं आलं असेल, तर परफेक्ट बनलं असेल, तर आपलं अनारस बिलकुल तेलामध्ये विरघळणार नाही किंवा फसणार नाही. तर तुम्ही बघू शकता जाळी किती मस्त बनलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपली जाळी बनली पाहिजे, तेव्हाच आपलं अनारस परफेक्ट येईल. तर अनारस मस्त असं झालेलं आहे तळून हेही. तर जाळीदार बनलेलं आहे. तर पटकन तळले जाते, खूप काही वेळ लागत नाही. तर आता आपण हे अनारस काढून घेऊया. थोडासा कलर ब्राऊन आला की अनारस काढायचा आहे. जास्त डार्क करू नका, नाहीतर करपट लागतील अनारसे. तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही अनारसे तळून घेतलेली आहेत. आता आपण तिसरंही अनारस तेलामध्ये सोडूया. जर तुमचं अनारस एकदम पुरीसारखं फुगत असेल, तर ते अनारस व्यवस्थित आलं नाही असं समजावे. कारण की नुसतं फुगून चालत नाही, तर आपल्या अनारसाला जाळी पडली पाहिजे. तर आपलं अनारस परफेक्ट बनले आहे असे समजावे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती असे फोड आलेले आहेत आणि जाळीदार बनलेलं आहे. तर हेच आपलं हे परफेक्ट बनलेलं आहे असं समजावे. तर अशा पद्धतीने इथे मी 2-3 तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. तर तेलामधून आता काढलेलं आहे अनारस. तर आता आपण तुम्हाला मी दुसऱ्या पद्धतीने सांगते. जर आपल्याकडे खसखस नसेल, तर तुम्ही काय करायचे? तर खसखस नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता अनारस थापायला किंवा तिळाचा वापरही करू शकता. तीळ लावून पण अनारस तुम्ही थापू शकता. तिळावरती पण अनारस मस्त असे थापले जातात. सहजपणे हे अनारस थापून आपले तळले जातात. म्हणून खसखसचा वापर न करता तुम्ही तिळाचा किंवा साखरेचा करू शकता. तर तुम्हाला मी आता दाखवते की तिळावरती कसं थापायचं. तर तीळ घेतलेले आहेत इथे, तेवढीच गोळी मी घेतलेली आहे पिठाची. तर थोडासा चपटा गोळा करून आपण तिळावरती ठेवूया. तर तीळ लावून घेतलेलं आहे. तर आता आपण तिळावरती हे अनारस थापून घेऊया. तर थोडंसं हाताला तेल लावून आपण अशा पद्धतीने हे अनारस थापायचं आहे. जर हाताला पीठ चिकटले तर. तर बघू शकता मस्त असं हे तिळावरती थापून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते की तिळावरचं हे थापलेलं अनारस कसं बनणार आहे ते. तर तसंच सेम हे अनारस तळलं जात आहे, तुम्ही बघू शकता. फक्त इथे आपण खसखसचा वापर केलेला नाही, तर इथे तिळाचा वापर करून हे तळलेलं आहे. जसे आहेत तसे तीळ राहिलेले आहेत, बिलकुल तीळ पडलेले नाहीत तेलामध्ये. तर नंतर दुसरे मी दाखवते की साखरेमध्ये कसे आपले थापायचे. तर थोडीशी साखर लावायची आणि साखरेवर ते थापायचे. साखरेचे अनारसे थोडेसे कडक बनतात, कारण की साखर गोड असते आणि गुळाचा वापर केलेला आहे आपण, त्याच्यामुळे थोडेसे कडक बनले जातील. पण जर तुमच्याकडे खसखस तीळ नसतील तर तुम्ही साखरेवरती थापू शकता. तर साखरेचे अनारसे थोडेसे ब्राऊन जास्त बनतात. साखरेमुळे कलर जरा डार्क बनतो, म्हणून साखरेचे अनारस अशा कलरमध्ये तळले जातात. तर बघू शकता आपण खसखसची अनारसे मी थापून दाखवलेली आहेत, तिळाचंही आणि साखरेचंही. तर अशा पद्धतीने आपण सर्व अनारसे मस्त असे जाळीदार तळून झालेली आहेत. तर 1 किलोमध्ये आपले एवढे अनारसे झालेले आहेत. तर मस्त असा कलर आलेला आहे. सर्व आपले अनारसे जाळीदार बनलेले आहेत. अगदी कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या अनारसाला जाळी बनली पाहिजे. तर लक्षात घ्या तुम्ही, आपलं परफेक्ट पीठ बनल्यामुळे आपलं इथे हे अनारस छान झालेलं आहे. तर टम्म फुगलेलं आहे आणि वरतून जाळी बनलेली आहे आणि खसखस पूर्णपणे लागलेली आहे. तेलामध्ये बिलकुल खसखस उतरलेली नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने असे अनारस बनवून बघा. गुळाचे अनारसे थोडेसे ब्राऊन कलरमध्ये होतात, पण अगदी खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर परफेक्ट जर पीठ बनले तर आपले अनारसे अगदी मस्त होतात.
तर तुम्ही बघू शकता तिळाचंही अनारस किती छान झालेलं आहे. तर जसे आहेत तसे तीळ बसलेले आहेत. आणि साखरेचेही बघू शकता, तर साखरेचा जरा कलर ब्राऊन आलेला आहे जास्तच, पण छान झालेलं आहे. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही तीळ किंवा साखरेचा वापर करून अनारस थापू शकता. तर तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघू शकता आतून एकदम मस्त अशी जाळी बनलेली आहे. परफेक्ट अनारस झालेलं आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर हे अनारस बनवून झाल्यानंतर तुम्ही एक दिवस चाळणीवरती असेच नितळत ठेवा, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल राहिलेलं आहे ते नितळून जाईल. तर तेल अनारसामध्ये बसतेच, पण एक दिवस असे चाळणीवरती ठेवल्यामुळे तेल सर्व निघून जाते. तर अगदी खुसखुशीत असे कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. बिलकुल एकही इथे अनारस माझं फसलेलं नाही, कारण की आपण परफेक्ट प्रमाण घेऊन अनारसे बनवलेली होती. तर तुम्ही बघू शकता एवढं तेल नितळलेलं आहे चाळणीमध्ये, जेव्हा आपण अनारसे तळून काढले होते तेव्हा ठेवलेले. तर अशा पद्धतीने इथे आज परफेक्ट प्रमाणामध्ये पीठ घेऊन मी अनारस थापून दाखवलेली आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व अनारस ठेवून देऊया. तर मी परफेक्ट अनारस येण्यासाठी आपलं तांदूळ भिजवण्यापासून ते पीठ मळेपर्यंत हा व्हिडिओ सेपरेट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि नंतर मी हा व्हिडिओ अनारस थापून घेण्यापासून ते तळण्यापर्यंत हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर दोन्हीही व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तुम्हीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येत्या दिवाळीला अनारसेची रेसिपी ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.